तर फायनली निघणार बा आपला बी गहू. तर तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आपला काढला होता आज गहू. तर फार्म हाऊस वर आल्यावर पहिले ट्रॅक्टर पाहिलं चालू करू. मग ट्रॅक्टर चालू गेलू करल्यावर मग जाणं होतं आपल्याला गव्हाच्या वावरामध्ये. कारण की आपल्या वावरा अंगे हार्वेस्टर एवढे आलं तर मग आपलाही गहू काढणं होता. कारण की रात्री थोडं ढगाळ वातावरण होतं तर पाण्याचे शितोळे बी आले होते. आणि या वातावरणाचं तर काही आपल्या हाती नाहीये. हार्वेस्टर जायला होतं पंडित काकाच्या वावरामध्ये. आणि पंडित काकाचा गहू काढणं झाल्यावर आपलाच गहू काढणं होता. मग काय बसलो ट्रॅक्टरवर ड्रायव्हर मग घेतला ट्रॅक्टर चालावं. वावरामध्ये येता खेपेस भाऊन 320 स्पीडनं लावला गहू गंडार. मग म्हटलं फायनली निघला भाऊ आपला बी गहू. म्हटलं गहू निघल्यावर मग आपल्याला काही जास्त टेन्शन नाही राहत आता. आणि गहू काढणारे भाऊ पुरे हेवी ड्रायव्हर होते. हार्वेस्टरचं काम तर आपल्याला एक नंबर आवडते रे भाऊ. तर मग मजूर सांगून तेले गहू सोंगायला सांगा आणि पैसे सोडून ते बी गहू घेता. आणि ते तर त्यानं हेळवाले बी गहूच घेता. मग झाला आपला पुरा गहू काढणं. मग गहू काढल्यावर मग लावलं टालीचं हार्वेस्टर. आणि याले म्हणता गहू टाक्याची निंजा टेक्निक. गहू तर म्हटलं जबरदस्त निघला. मग गहू काढल्यावर हार्वेस्टर बी गेला. आपल्याला बी आपला गहू फार्म हाऊसच्या वावरात नेणं होता. मतलब वावराच्या रस्त्याने बी आपली गाडी पुरी ताकद नच चालते. हार्वेस्टर हम पुरे ताकद से निकालेंगे. आणि याले म्हणता भाऊ 360 डायरेक्ट. आणि पिंटू दादा म्हणत जात की मली घेर भाऊ त्या ब्लॉक मध्ये. पिंटू दादा खैसून मग निघलो फार्म हाऊसच्या वावरात जायसाठी. म्हटलं हार्वेस्टरला काय झालं तर याची टाली काढणं होती. मग आलं फार्म हाऊसच्या वावरामध्ये. अडी आल्यावर आपल्याला गहू टाकणं होते ताळपत्रीवर. कारण की 2-4 दिवस चांगले गहू वाहू द्या नाही कण. अडी टाली हायड्रोलिक मारल्यावर मग चाललो मी फार्म हाऊस वर. म्हटलं फार्म हाऊस वर जाऊन पहिले पाणी प्यायला लागते. फार्म हाऊस वर आल्यावर दिसली आपल्याला राणी. आणि घोड्याले तर आपल्याला जीव घाबरते रे. कारण की कोणचे घोडे तर डायरेक्ट डसतात म्हणतात. तरी मोठ्या हिंमत मग मी राणीला हात लावला. लयच जण आपले ब्लॉग तर पाहता पण आपल्याला फॉलो करायला विसरूनच जाता. लवकरात लवकर आपल्याला लाईक आणि फॉलो करून घ्या. मनाचा तू राजा रे, जिंकशी साऱ्या हरणाऱ्या तू पैजा रे. डोळ्यात घेऊन अंगार तू लेक मातीचा झुंजार.